आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण असहकार चळवळीबद्दल माहिती घेऊया. तर पहिला पॉइंट आहे गांधीजींची भूमिका. असहकार चळवळ सुरू करण्यामागे गांधीजींचा नेमका उद्देश काय होता ते आपण पाहूया. तर असहकार चळवळ सुरू करण्यामागे गांधीजींची अशी धारणा होती की भारतात ब्रिटिश शासन हे भारतीयांच्या सहकार्यावर अवलंबून आहे. भारतामध्ये ब्रिटिशांनी जे आपले शासन सुरू केलेले आहे ते पूर्णपणे भारतीयांच्या सहकार्यावर अवलंबून आहे. आणि जर भारतीयांनी ब्रिटिशांशी संपूर्ण असहकार पुकारला तर ते कोलमडून पडतील. म्हणजे जर भारतीयांनी ब्रिटिशांना कोणत्याही प्रकारचे सहकार्य केले नाही तर ब्रिटिश भारतात आपले शासन चालू शकणार नाही असे गांधीजींचे मत होते. आणि म्हणून गांधीजींनी जनतेला असहकार चळवळीमध्ये भाग घेण्याचे आवाहन केले. आता पाहूया असहकारचा ठराव. इसवी सन 1920 मध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन नागपूर येथे भरलेले होते. या अधिवेशनात चित्तरंजन दास यांनी असहकारचा ठराव मांडला. या ठरावाला मान्यता मिळाली. त्यानुसार असहकार चळवळीची सर्व सूत्रे गांधीजींच्याकडे सोपवण्यात आली. असहकारचा कार्यक्रम, असहकार चळवळीचा नेमका कोणता कार्यक्रम होता, नेमकी कोणती दिशा होती, तर असहकार कार्यक्रमाप्रमाणे पंडित नेहरू व चित्तरंजन दास इत्यादी नामांकित वकिलांनी न्यायालयावर बहिष्कार टाकला. त्याचबरोबर सरकारी शाळा महाविद्यालय इत्यादींवर बहिष्कार टाकला गेला आणि राष्ट्रीय शाळा महाविद्यालय व विद्यापीठांची स्थापना केली गेली. येणाऱ्या निवडणुकांवरही बहिष्कार टाकण्यात आला. त्याचबरोबर परदेशी वस्तूंवर व कापडांवर बहिष्कार टाकला गेला. परदेशी कापडाची होळी केली गेली व असे कपडे विकणाऱ्या दुकानासमोर निदर्शने काढली गेली. त्यामुळे परदेशी कापडाची आयात कमी झाली. त्याचबरोबर शासकीय कार्यालयांवर देखील बहिष्कार टाकला गेला. महात्मा गांधींनी असहकाराच्या कार्यक्रमाबरोबरच जनतेला काही विधायक कार्यक्रम देखील दिलेला होता. तो विधायक कार्यक्रम कोणता, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेला स्वदेशीचा प्रसार, त्याचबरोबर हिंदू मुस्लिम ऐक्य, मद्यपान बंदी, खादीचा प्रसार, अस्पृश्यता निवारण व राष्ट्रीय शिक्षण याचा यात समावेश होता. या विधायक कार्यक्रमाने ग्रामीण भागात राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झालेली होती. नेक्स्ट पॉइंट आहे प्रिन्स ऑफ वेल्सचे स्वागत. इसवी सन 1921 मध्ये मुंबईत आलेल्या प्रिन्स ऑफ वेल्सचे स्वागत हरताळ पाळून केले गेले. निर्मनुष्य रस्ते व बंद दुकाने यांनी प्रिन्स ऑफ वेल्सचे स्वागत केले गेले. आसाममधील चहामळेवाल्यांपासून बंगालमधील रेल्वे कर्मचाऱ्यांपर्यंत ही चळवळ पसरलेली होती. असहकार चळवळ थांबवण्यासाठी ब्रिटिशांनी दडपशाहीचे सत्र सुरू केले. तर त्यासाठी त्यांनी काय केलं, असहकार चळवळ स्थगित झाली. याबाबतीत कारण काय आता आपण पाहूया. तर फेब्रुवारी 1922 मध्ये उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा या ठिकाणी जनतेने शांततेच्या मार्गाने मिरवणूक काढलेली होती. आणि या शांततेच्या मार्गाने चाललेल्या मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केलेला होता. त्यामुळे जमाव संतप्त झालेला होता आणि संतप्त झालेल्या या जमावाने पोलीस चौकीला आग लावली आणि या आगीमध्ये एका अधिकाऱ्यासह 22 पोलीस ठार झाले होते. गांधीजींनी सुरू केलेल्या या असहकाराच्या चळवळीला, शांततेच्या मार्गाने सुरू केलेल्या या सत्याग्रहाला हिंसेचे गालबोट लागलेले होते आणि म्हणून गांधीजींनी 12 फेब्रुवारी 1922 मध्ये असहकार चळवळ स्थगित केली. नेक्स्ट पॉइंट आहे गांधीजींना अटक. मार्च 1922 मध्ये यंग इंडिया गांधीजींनी लिहिलेले 3 लेख राजद्रोही आहेत असा त्यांच्यावर आरोप ठेवून गांधीजींना अटक करण्यात आली. यासाठी अहमदाबाद येथे खास न्यायालय स्थापन करून त्यांच्यावर खटला भरण्यात आला आणि यामध्ये गांधीजींना 6 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण असहकार चळवळ सुरू करण्यामागील गांधीजींचा नेमका उद्देश काय होता, त्यासाठी त्यांनी कोणकोणते कार्यक्रम योजले होते आणि त्यानंतर या असहकार चळवळीला लागलेल्या हिंसक गालबोटीने हे असहकार चळवळ स्थगित का केले गेले याबद्दलची माहिती पाहिली. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. थँक्यू.